आपल्या घरात सातत्याने अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरून वादविवाद होत असतील, भांडणे होत असतील, पती पत्नीमध्ये अजिबात जुळत नाही आहे, अगदी छोट्याशा गोष्टीवरून खटके उडत आहेत, घरामध्ये रुसवे फुगवे वाढलेले आहेत, वयाने कमी असणाऱ्या व्यक्ती मोठ्यांचे ऐकत नाहीत, मोठ्यांचा अनादर करतात, अपमान करतात, लहान मुले मोठ्यांना उलट उत्तर देतात, श्रोतेहो अशा वेळी आपल्या घरातील हे रुसवे फुगवे क्लेश भांडणे दूर करण्यासाठी आणि घरात सुखशांती नांदण्यासाठी काही उपाय आपल्याला करता येतात। त्यापैकी तीन अत्यंत प्रभावशाली उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे। हे उपाय करण्यासाठी विशेष कोणतेही साहित्य आपल्याला लागत नाही, आपल्या घरातीलच दैनंदिन वापरातील छोटछोट्या वस्तूंचा वापर करून आपण एका आध्यात्मिक मार्गाने आपल्या घरात सुखशांतीची स्थापना करू शकतो, घरातील भांडणे मिटवू शकतो। श्रोतेहो हा उपाय कसा करावा, कोणती सामग्री लागणार आहे, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत। त्याआधी आपल्याला एक विनंती आहे की आपण या मराठी भक्ती चॅनलचे अजूनही सदस्य झालं नसताल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपण या मराठी भक्ती परिवाराचे एक सदस्य व्हावे, जेणेकरून नवनवीन आपल्याला वास्तुशास्त्राचे ज्योतिषशास्त्राचे उपाय आपल्यापर्यंत सातत्याने पोहोचत राहतील। आपण चॅनलला सबस्क्राईब केल्याने मला एक प्रोत्साहन मिळते। श्रोतेहो घरातील भांडणे समाप्त करण्याचा पहिला सर्वात प्रभावी उपाय आपण हा उपाय बुधवारच्या दिवशी करायचा आहे। श्रोतेहो बुधवारच्या दिवशी आपण आपल्या घरातील नैऋत्य कोपऱ्याची साफसफाई करा। नैऋत्य कोपरा म्हणजे आता कोणता, तर नैऋत्य याचा अर्थ दक्षिण आणि पश्चिम या दोन्हीच्या मधील दिशा, दक्षिण दिशा आणि पश्चिम दिशा यांच्या मधली जी दिशा आहे ती नैऋत्य दिशा। आपल्या जो घरातील नैऋत्य कोपरा आहे त्या कोपऱ्याची आपण साफसफाई करायची आहे आणि त्या ठिकाणी बुधवारच्या रात्री हा एक छोटासा उपाय करून पहा। आपण एक कपडा घ्यायचा आहे चौरस आकाराचा आणि या स्वच्छ सुंदर कपड्यामध्ये सात प्रकारचे धान्य, गहू, ज्वारी, बाजरी, मका, तांदूळ, हे जे धान्य असतं त्याला आपण सत अनाज असे म्हणतो, हे सात प्रकारचे वेगवेगळे धान्य अगदी एक एक चमचा, दोन दोन चमचे आपण या कपड्यामध्ये एकत्र करायचे आहे आणि त्याची पुरचुंडी बांधायची आहे। अशी ही पुरचुंडी धान्याची पोटली आपण बुधवारच्या रात्री आपल्या घराच्या नैऋत्य कोपऱ्यात ठेवायची आहे। जर तुम्ही तुमच्या नैऋत्य कोपऱ्यात ठेवू शकत नसाल तर तुम्ही तुमची कोणतीही रूम असू द्या, त्या रूमच्या नैऋत्य कोपऱ्यात ही पोटली आपण ठेवून द्यावी। आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी सकाळी स्वच्छ स्नान करा, परिधान करा नवीन वस्त्र स्वच्छ आणि ही पोटली उचलून आपल्या घराबाहेर अंगणात, छतावर किंवा मोकळ्या मैदानात कुठेही पक्ष्यांना हे सत अनाज, हे सत धान्य हे पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे, पक्ष्यांना टाकायचे आहे। श्रोतेहो दर आठवड्याला हा उपाय करत चला, हळूहळू आपल्या घरातील भांडणे कमी होतील, घरातील व्यक्ती एकमेकांशी प्रेमाने बोलू लागतील, भांडणे नक्कीच कमी होतील। दुसरा उपाय अत्यंत प्रभावशाली उपाय, यासाठी आपल्याला काही तांदूळ लागतील। श्रोतेहो हा उपाय आपण दररोज करू शकता। काही तांदूळ घ्या आणि त्यामध्ये गुलाबाच्या वाळलेल्या पाकळ्या, ज्या गुलाबाच्या पाकळ्या असतात त्या व्यवस्थित आपण वाळवायच्या आहेत, किंवा त्याची जर पावडर बाजारात भेटली पाकळ्यांची तरीही चालेल, तर तांदूळ आणि ह्या पापड्या ज्या पाकळ्या आहेत त्या व्यवस्थित भरडून घ्यायच्या मिक्सरमधून आणि ती जी पूड आहे ती आपण स्वच्छ आंघोळ झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर अगदी थोडीशी पावडर आपल्या संपूर्ण घरात शिंपडायची आहे। आपल्या मुख्य दरवाजाच्या प्रवेशद्वारापासून तर अगदी प्रत्येक रूम, हॉल, बेडरूम, किचन असेल या प्रत्येक ठिकाणी ही थोडी थोडी पावडर आपल्याला शिंपडायची आहे। आपण एक साथ खूप मोठ्या प्रमाणात ही पावडर बनवू शकता आणि छोट्या डब्बीमध्ये साठवून ठेवू शकता आणि हा रोज उपाय आपण करू शकता। दररोज सकाळी नित्यनियमाने हा उपाय करत राहिलात तर लक्षात ठेवा आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे तिचा नक्कीच नाश होतो। लोक ज्या कारणानिमित्ताने अस्वस्थ होतात, भांडणे करतात, या सर्व गोष्टी हळूहळू लुप्त होताना तुम्हाला दिसून येतील, घर आनंदाने पुन्हा एकदा भरून जाईल। श्रोतेहो अजून एक गोष्ट, हा उपाय शक्यतो पती पत्नीमध्ये खूप भांडणे होतात, जोरदार भांडणे होतात, किंवा मुलांमध्ये
मुलामध्ये आणि वडिलांमध्ये, मुलामध्ये आणि आईमध्ये, सासूसुनांमध्ये जरी भांडणे, कोणत्याही दोन व्यक्तींमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भांडणे होत असतील, अशा वेळीस या त्या दोघांपैकी कोणत्याही एका व्यक्तीने उपाय केल्यास त्यामधील भांडणे संपून त्यांच्यामध्ये प्रेमाचे नाते नक्कीच तयार होते. श्रोते हो, त्यासाठी आपण काचेची एक बाटली घ्यावी. त्या काचेच्या बाटलीमध्ये आपण थोडासा मध टाकावा. आपण किंवा मधाची बाटलीही घेऊ शकता. थोडासा मध काढून आपण उरलेल्या मधामध्ये हा उपाय करण्यासाठी वापर करू शकता. काचेची बाटलीचा या एका काचेच्या बाटलीमध्ये थोडासा मध घ्यायचा आहे आणि अर्धा ते एक चमचा साखर त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. सोबतच सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आहेत. लक्षात घ्या की या पाकळ्या ज्या आहेत त्या सुकलेल्या असाव्यात. जर आपल्याकडे नसतील तर आपण गुलाब घेऊनही पाकळ्या सुकवू शकता, त्याचा वापर करू शकता. त्यानंतर एका सफेद कागदावरती निळ्या शाईने, लाल शाईने, कोणतीही शाई, काळी शाई सोडून कोणतीही शाई आपण येथे वापरू शकता. त्या शाईने ज्या व्यक्तीसोबत आपले भांडण आहे, एक व्यक्ती असेल, अनेक व्यक्ती असतील, त्यांची नावे ते एका छोट्याशा कागदावर आपण लिहायची आहेत. त्याची कागदाची घडी घालून तो कागद आपण त्या छोट्याशा बॉटलमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर एखादी काडी किंवा चमच्याच्या सहाय्याने हा मध, ही साखर, गुलाबाच्या पाकळ्या आणि ही चिठ्ठीचा कागद हे सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करायचे आहे, मिसळायचे आहे. त्यानंतर बाटलीचे झाकण घट्ट बंद करायचे आहे आणि आपल्या घरातील नैऋत्य कोपरा, पुन्हा एकदा नैऋत्य कोपऱ्याचाच आपण हा वापर करणार आहोत उपायाला. तर ह्याच्या कोपऱ्यात आपल्याला ही बॉटल ठेवायची आहे. श्रोते हो, हा उपाय आपण बुधवारीच करू शकता असे नाही, आपण आठवड्यातील कोणत्याही वारी हा उपाय करू शकता. आणि तिथे आपण ही बॉटल ठेवायची आहे. तिथे ठेवल्यानंतर जर तिथे ठेवायला अडचण असेल तर कोणत्याही कोपऱ्यात आपण ही बॉटल ठेवू शकता. प्रत्येक दिवशी सकाळी ही बॉटल आपण उघडायची आहे, झाकण उघडायची आहे. चमचा किंवा काडीच्या सहाय्याने आतील सर्व मिश्रण आपण परत एकदा हलवायचे आहे आणि पुन्हा एकदा आपण ही बॉटलचं झाकण आहे बंद करून तिथे ठेवायची आहे. श्रोते हो, दररोज फक्त मोजून 13 दिवस आपण हा नित्य नियमाने 13 दिवस हा उपाय करायचे आहे आणि बॉटल आहे त्याच ठिकाणी परत ठेवायची आहे. 13 दिवस पूर्ण झाल्यानंतर 13व्या दिवशी दुपारी किंवा 14व्या दिवशी आपण आपल्या घराबाहेरील, शक्यतो दूरवरच्या कोणत्याही झाडाखाली जिथे अस्वच्छता नाही आहे, घाणेरडेपणा नाही आहे, अशा ठिकाणी ही बॉटल आपण अगदी झाकण लावून मातीमध्ये आपल्याला तिथे छोटासा खड्डा खांदून तिथे लपवून ठेवायची आहे. परत ये आल्यानंतर घरी हातपाय स्वच्छ धुवून देवासमोर बसून आपण देवाला प्रार्थना करा. त्या व्यक्तीसोबत तुमचे भांडण नक्कीच समाप्त झालेले तुम्हाला दिसून येईल. श्रोते हो, यासारखे अनेक उपाय आपण या चॅनलवर देत असतो. तुम्हाला विनंती आहे पुन्हा एकदा की आपण चॅनलला सबस्क्राईब करून या मराठी भक्ती परिवाराचे सदस्य व्हा. आपले जीवन हे आनंदी जाईल अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.